जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। श्रीराम नवमी निमित्त जामनेर शहरात 30 मार्च गुरुवार रोजी विश्व हिंदू परिषद अंतर्गत बजरंग दल जामनेर, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान व श्रीराम जन्मोत्सव समिती जामनेर तालुका यांच्या वतीने आयोजित उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या शोभायात्रेची जय्यत तयारी सुरू झाली असून या शोभायात्रेसाठी आयोजकांनी मध्य प्रदेशातून तब्बल 10 ते 12 फूट उंचीची प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती आणली आहे। जामनेर शहरात मूर्तीचे आगमन होताच जल्लोषात स्वागत करण्यात आले। तसेच याप्रसंगी आयोजक समितीच्या वतीने तरुणांनी व सर्व हिंदूप्रेमींनी या शोभायात्रेत सहभागी व्हावे असे आवाहन जामनेर नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष महेंद्र बाळसकर यांनी केले आहे। तसेच या शोभायात्रेत ग्रामविकास मंत्री आमदार गिरीश महाजन, नगराध्यक्षा साधना महाजन यांच्यासह अनेक साधू संतांची देखील उपस्थिती राहणार असल्याचे जेबीएन महाराष्ट्र न्यूजशी बोलताना त्यांनी सांगितले आहे। महाराष्ट्रामधील सर्वात मोठी रामनवमीची मिरवणूक आपल्या जामनेर तालुक्यामध्ये निघणार आहे। या मिरवणुकीमध्ये कोण कोण सामील होणार आहे?
या राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय गिरीशभाऊ महाजन यांचा दरवर्षाप्रमाणे यावर्षी त्यांची उपस्थिती आम्हाला राहणार आहे आणि लाभणार आहे. या शहराच्या नगराध्यक्षा साधनाताई महाजन, आमचे सर्व नगरसेवक, सर्व धर्मप्रेमी, सर्व समाजप्रेमी, सर्व धर्मप्रेमी साधू संत, सगळे सांप्रदायिक लोक, कीर्तनकार, सगळे तरुण, हे सगळे या कार्यक्रमाला हजर राहणार आहे. खूप मोठी मिरवणूक आहे. मी सगळ्यांना या माध्यमातून आवाहन करतो की या धर्माच्या रक्षण रक्षिती करता आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. हा आपला पारंपरिक हिंदू धर्माचा संस्कारित कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला आपण हजर उपस्थिती दिली पाहिजे. आता ही जी मिरवणूक होणार आहे, ना भूतो ना भविष्य अशी मिरवणूक असणार आहे. नक्कीच, दरवर्षी ना भूतो ना भविष्यांती अशीच आमची मिरवणूक असते. कधी होत नाही, दरवर्षी नवनवीन उपक्रम असतात आणि यावर्षी त्याच पद्धतीची अख्खा तालुका, अख्खा तरुणा आपल्या तरुण तुम्हाला या शहरामध्ये उपस्थित दिसते. नक्कीच. या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com ही आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा. नमस्कार.